ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। तक्रार दाखल करण्यासाठी आलेल्या सरपंचाला पोलिसांकडून मर्डरचा सल्ला दिल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय। पोलीस उपनिरीक्षकांकडून पोलीस ठाण्यात हे वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलंय। आणि आता बघा, तुम्ही जर त्यांना पुढे बोलून जर तुमच्या शब्दाला किंमत देत नाही तो तुम्ही 3-4 वेळा बोलवलात ना। माझं काम नाही ते बोर्ड लावून घेतलं, तुम्ही तक्रार हो तक्रार दिलेली तेव्हा तुम्ही लिहून घेतलेलं ना साहेब। आता काय असेल तक्रार स्टेशनमध्ये आवाज करू नको। कशाला आवाज करू नको? हो न्याय मागायला येतो आम्ही। न्याय मागीचा बसतो, मग तिथे बसून कशाला? तिथे बसून तुम्ही मला सांगितलं तुम्ही लिहून घेतलात ना, दावा लिहून घेतलात ना। आम लिहून घेतलं मग काय मग माझं तुम्ही काम आहे का? मग कोणाचं काम आहे? मग लिहून कशाला घेता? मग लिहून घेतलं मग तू कशाला तक्रार दिलीस? कशाला म्हणजे अहो लिहून घेतलं तुम्ही ना, त्याने सांगितलं ना आपण कशाला दिलीस मग? कशाला दिली म्हणजे अहो करायला आम्ही न्याय मागायला दिली। मग घेतलं ना न्याय लिहून? कुठे लिहून घेऊन उपयोग काय? आता काय काम आहे का परत? मग कोणाचं काम आहे? मग आम्ही भांडण करायचं भांडणं करणार? मग कोणाचं काम आहे? घर मर्डर का तिकडे मला काय घेणं नाही? भांडण करू तुला काय करायचं का? हो हात लावू नको। भांडणं करणार? मग कोणाचं काम आहे? घर मर्डर का तिकडे मला काय घेणं नाही? भांडण करू तुला काय करायचं का? हो हात लावू नको। भांडणं करणार? मग कोणाचं काम आहे? घर मर्डर का तिकडे मला काय घेणं नाही? भांडण करू तुला काय करायचं का? हो हात लावू नको। तक्रार दाखल करण्यासाठी आलेल्या सरपंचाला पोलिसांकडून मर्डरचा सल्ला दिल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय। पोलीस उपनिरीक्षकांकडून पोलीस ठाण्यात हे वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलंय। दरम्यान माझ्यावर झालेल्या हल्ल्याची तक्रार देण्यासाठी गेलो असता पोलीस उपनिरीक्षकांनी मर्डर करू नये असा सल्ला दिल्याचा आरोप देखील तक्रारदार का सरपंच प्रवीण पंडित यांनी केलाय। नमस्कार, मी प्रवीण अशोक पंडित का सरपंच तसेच देवस्थान कमिटीचा अध्यक्ष या नात्याने आज वर्धापन दिनानिमित्त माऊली मंदिरमध्ये पावती करण्यासाठी गेलो असता तिथे काही माणसांनी ज्यांच्यावर 2-3 वेळा NC झालेले होते त्या लोकांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला। ती तक्रार घेऊन मी बांदा पोलीस स्टेशनमध्ये आलो असता तिथे उपनिरीक्षक घांजुर्णे सर यांनी मला सांगितलं की पहिल्यांदा तू मर्डर करून ये, नंतर तुझी कंप्लेंट घेतो। जर लोकप्रतिनिधीशी असं त्यांचं वक्तव्य असेल तर सामान्य माणसांनी न्याय मागण्यासाठी कोणाकडे जाऊ हे आता प्रश्न निर्माण होत आहे। याबाबत बांदा पोलीस निरीक्षक पंकज शिंदे यांना विचारलं असता या घटनेची माहिती मागितली असून चौकशी करून माहिती दिली जाईल असं सांगितलं।